नमस्कार. डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ना जगातला सगळ्यात पौष्टिक पदार्थ करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी बदाम घेतलेत, अर्धी वाटी काजू घेतलेत, अर्धी वाटी चारोळं घेतलेत आणि त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडेसे आपण पिस्ता एकत्र करणार आहोत. हे ड्रायफ्रुट्सचं प्रमाण जे आहे ना, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे ड्रायफ्रुट्स फक्त मी इथं कोमट होईतोपर्यंत भाजून घेतलेत आणि नंतर कढईमधून काढून बाजूला घ्यायचे. आता काय करायचं तर एक वाटीभर साखर घ्यायची आणि ही साखर आपल्याला आता वितळवून घ्यायची. ह्याचं कॅरेमल तयार करायचंय. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. फक्त हलवत, हलवत साखर जी आहे ना, ती अगदी वितळवून घ्यायची. लालसर रंग आला की लगेच गॅस बंद करायचा आणि कढईमध्ये आहे तशीच ठेवून द्यायची. थोडा वेळ जातो, पण याचा जो रंग आहे ना, तो खूप छान येतो. म्हणून या पदार्थामध्ये आपण ही अशी साखर वापरणार आहोत. आपल्याकडं सणावाराला काहीतरी गोडधोड करावं लागतं आणि मग एकच पदार्थ पण तोच पदार्थ त्याच त्याच पद्धतीने करण्यापेक्षा अगदी नवीन आणि वेगळी पद्धत पुढे जाऊन पूर्ण व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला कळेल की यात वेगळं काय आहे. आणि तेव्हा मात्र चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आता ही साखर जी आहे ती आत्ताशी विरघळायला सुरुवात झाली. पहिल्यांदा जी जाड साखर आपण कढईमध्ये घातली ती आता लहायांसारखी दिसायला लागली आणि मग हळूहळू ती विरघळायला लागेल. आपल्याला अगदी मंद आचेवरती ही साखर रंग बदलेतोपर्यंत म्हणजे लालसर रंग येतोपर्यंत विरघळवून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता साखरेचा रंग पण बदललाय आणि साखर विरघळली पण. फक्त याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नयेत म्हणून एकसारखं एका दिशेने हलवत राहायचं आणि व्यवस्थित साखरेचा रंग बदलला की आता आपण या स्टेपला गॅस बंद करणार आहोत आणि बाजूला ठेवून देऊयात. आता इथं मी एक मोठा ग्लासभर म्हणजे अर्धा लिटर होईल एवढं दूध घेतले. आता हे जे दूध आहे ना ते एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे मिल्क पावडर घालून घ्यायची. आता ही मिल्क पावडर सुद्धा व्यवस्थित एकसारखी गुठळ्या न होतील अशी हलवून आपण आता दूध तयार करून घेऊयात. आता ही साखर जी आहे ना ती बाजूला ठेवून देऊया आणि एक दुसरं पसरट भांडं म्हणजे मी तर इथं जाड बुडाची कढई घेतली. त्यामध्ये अर्धी वाटी शेवया, शेवया छान लालसर होईतोपर्यंत भाजून घेऊया. हा पदार्थ जर का तुम्ही एकदा खाल्लात ना तर नेहमी-नेहमी याच पद्धतीने कराल. म्हणजे सगळे आवडीनं खातील आणि पौष्टिकही होईल. तर आता याच जाडबुडाच्या कढईमध्ये जेवढं दूध त्याच्या निम्मं पाणी घालून घेतलं. म्हणजे जेव्हा आपण कढईमध्ये हे दूध ओतू ना, त्यावेळेला ते नासणार नाही किंवा फुटणार नाही. म्हणून मग आधी पाणी घालून घ्यायचं आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आली, की नंतर आपण त्यामध्ये अगदी थोड्याशा म्हणजे वरती दिसाव्यात म्हणून चारोळ्या घालून घेणार आहोत. ही चारोळी अशी घालायची आणि त्यानंतर आपण जे दूध तयार केले ना, ते दूध यामध्ये घालून घ्यायचं. मधोमध ओतायचं. हे बघा असं हे दूध ओतलं, की हे आता आटवून घ्यायचं. फार आटवावं लागत नाही. मिल्क पावडर असल्यामुळं अगदी लगेच एका उकळीमध्ये ते घट्ट व्हायला सुरुवात होते. आता त्यानंतर काय करायचं, तर आपण जे ड्रायफ्रुट्स भाजून घेतले होते ना, त्याची ओबड-धोबडच पूड करून घ्यायची आणि ती पूड 2 चमचे घालून घ्यायची. ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता बरं का. तर पूड का केली, तर म्हणजे मग ड्रायफ्रुट्स खाताना मध्ये-मध्ये येत नाहीत किंवा मुलं नको म्हणत नाहीत. ज्येष्ठ नागरिकांना चावायचा प्रश्न येत नाही. म्हणजे काहीच अडचण येत नाही म्हणून ही पावडर घालायची आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या पदार्थाला घट्टपणा अगदी हवा तसा येतो. तर आता बघा ही पावडर घातल्यानंतर हे दूध आपण एकदा उकळवून घेऊयात. आता बघा दूध छान उकळलं, मस्तपैकी तयार झालं. आता आपण या ज्या शेवया भाजून बाजूला ठेवल्या होत्या ना, त्या यामध्ये घालून घेऊयात. ह्या शेवया फार घालायच्या नाहीत. नाहीतर मग काय होतं, की या पदार्थाचा लगदा होतो. म्हणून मग शेवया थोड्याच प्रमाणात घालायच्या आणि दूध, पाणी आणि ड्रायफ्रुट्स हे सगळं वापरून मस्त असा पदार्थ तयार करायचा. आता या शेवया ज्या आहेत, ते एक अर्धा मिनिट आपण दुधामध्ये शिजवून घेऊयात. आपण आपल्या सणाला शेवयाची खीर तर नेहमीच करतो. पण पारंपरिक पद्धतीने करण्यापेक्षा ही थोडीशी वेगळी पद्धत. पदार्थ शेवयाचाच आहे,
पण अगदी घट्टसर अशी खीर नाही, तर ती आपल्याला अगदी पिता येईल किंवा चपातीसोबत खाता येईल एवढी पातळ करायची. आणि हो, दुसरा एक सण येतोय, तो म्हणजे रमजान ईद. या ईदच्या वेळी सुद्धा केला जाणारा हा शिरखुर्मा याच पद्धतीने केला जातो. त्यामुळं म्हटलं चला दोन्हीची मिळून एकत्रच रेसिपी पोस्ट करूयात. तर हे बघा, आता ह्या शेवया ज्या आहेत त्या इथं दुधामध्ये छान अशा शिजलेल्या आहेत. हो, पण शिरखुर्मा काय किंवा शेवयाची खीर काय, दोन्ही पदार्थ आहेत, पण करायची पद्धत एकदम वेगळी आहे. आणि मला खात्री आहे, की या पद्धतीने केलेला हा पदार्थ तुम्ही कधीच खाल्ला नसेल. तेव्हा एकदा नक्की ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ आवडला ना, तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आता हे जे आपलं कॅरमल तयार झालं ना, ते आपण घालून घेऊयात. हे बघा, आता ह्याचा रंग तुम्ही बघू शकता. जसं उकळत्या दुधामध्ये हे आपण घालतो ना, तसं याचा रंग छान असा बदलत जातो आणि डार्क कलर येतो. बस एवढंच आपल्याला करायचंय. आता पुन्हा एकदा मस्त अशी उकळी काढायची. आणि आता एक महत्वाची टिप, हे कॅनमल जे आहे ना, ते साखरेला, गोडीला थोडंसं कमी होतं आणि आपण चारोळ्या पण वापरल्यात. त्यामुळं आपली ही खीर जी आहे ना, ती चवीला कडवट होऊ नये म्हणून थोडीशी साखर वापरायची किंवा चारोळ्या कमी वापरायच्या. म्हणजे मग अजिबात कडवटपणा जाणवत नाही. आणि कॅरमल जे आपण तयार करणार आहे ना, ते सुद्धा खूप डार्क नाही करायचं. हे बघा, आता मस्त अशी याला दाटसरपणा आला, साय आली. एकदा साय फक्त मोडायची आणि सर्व्ह करायचं. आहे की नाही एकदम वेगळी पद्धत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करता ना? सबस्क्राईब करा, पण त्यानंतर लगेचच बेल आयकॉन दाबा. म्हणजे मग असे छान-छान पदार्थ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेन ना, त्यावेळेला तो सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल. तर आता बघा, जेवताना खायला, एरवी घ्यायला खूप छान आणि एकदम पौष्टिक असा आपला हा पदार्थ तयार आहे. याला शेवयाची खीर म्हणता येणार नाही, कारण शेवयाचा वापर एकदम आपण कमी केलाय. पण तीच करायची पद्धत एकदम वेगळी. जर का तुमच्याकडं घरी एक मूठभर शेवया असतील ना, तर हा पदार्थ मात्र ट्राय करायला अजिबात विसरू नका. आणि सांगितलेल्या टिप्स ज्या आहेत ना, त्या फॉलो करा. म्हणजे मग तुमचा पदार्थ एकदम छान तयार होईल. आणि अगदी रोज जरी तुम्ही नाश्त्याच्या वेळेला एक बाउल भरून घरातल्यांना दिलात ना, तरीही मग तुमची काळजी मिटेल. आणि पौष्टिक जे आपल्याला हवं असतं ना, ते सगळं मुलांच्या पोटामध्ये जाईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार.